तुमचं प्रमुख कर्तव्य आहे. नाहीतर अनुभव माझा असा आहे देसाईजी की जिथे जिथे सत्ता असते ना तिथे तिथे विधानसभा लोकसभेमध्ये आपण मायनस जातो. शहरात जरा मी देवगडमध्ये शहराचे नगराध्यक्ष बसवले, वैभवडीला शहराचे नगराध्यक्ष बसवले. गिरबजी तिथे लोकसभा विधानसभामध्ये आम्ही मायनस का करता तुम्ही जे काही 4 वर्ष मतदारांबरोबर जे वागणार, काम करणार, चांगलं वाईट, चांगलं कराल तर आम्हाला तिथे प्लस भेटणार आपल्या उमेदवारांना, वाईट कराल तर तुमचा राग आमच्या विधानसभा आणि लोकसभाच्या उमेदवारावर निघणार. एक लक्षात घ्या. आता पुढच्या ज्या निवडणुका येणार आहेत त्या विधानसभा आणि लोकसभाच्या येणार आहेत. म्हणून पुढची 4 वर्ष तुम्हाला आवर्जून मी पप्पूजी सांगेन तुम्हाला आणि पक्षाची जे काही प्रमुख आमची इकडचे आहे तुम्ही आचारसंहिता इथे लावा. म्हणजे महिन्यातून कितींदा नगरसेवकांनी शहराच्या बैठकीमध्ये सामील राहायला पाहिजे. तर तुमची शहराची कमिटी आहे, शहराध्यक्ष कोण आहे? गिरब साहेबच आहे. म्हणजे बसून गिरब साहेब इथे मीटिंग लागल्या पाहिजे. पक्षाची संघटनात्मक आपला पक्ष इथे कसा वाढेल, संघटनात्मक आपल्या पक्षाची काय परिस्थिती आहे याही गोष्टीवर फार बारकाईने बघणं पप्पूजी आपल्या लोकांची जबाबदारी आहे. मागे पुढे चालणार नाही. नाहीतर आता निवडणुका संपल्या त्याला पक्षाला कोण विचारतं, पक्षाच्या मिटिंगला मग यायचं नाही. आम्ही असंही बघितलंय की निवडणुकीच्या निकालापर्यंत होणारी गर्दी नगरसेवक आणि त्यांच्या आजूबाजूच्या कार्यकर्त्यांची त्याच्या 1 आठवड्यानंतर संघटनात्मक मीटिंग आमच्या मंडळ अध्यक्षांनी लावलेली आहे. मोजून 2 का 3 नगरसेवक तिथे आलेले आहेत. ह्या गोष्टी अगर इथे झाल्या त्याची फक्त नोंद तुम्ही करून ठेवा. आणि मग पक्ष निधी वाटत असताना तुमच्या जे काही शहरामध्ये निधी वाटत असताना त्याच्या सगळ्याचं मोजमापन केलं जाणार. कोणी किती अटेंडन्स लावलं, कोणी किती कार्यक्रम अटेंड केले, किती मन की बात पाहिले, किती प्रदेशाचे कार्यक्रम पूर्ण केले याच्या सगळ्याची माहिती आम्ही मोजमापन केल्यानंतरच निधी भेटणार. एक लक्षात घ्या. नाही तर गिरबजींनी बोलले निधी द्या आणि मी निधी दिली असं काय सोपं नाही विषय माझ्याकडे. मला इथे माझा पक्ष वाढला पाहिजे.